नमस्कार, मी छाया. आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज नवरात्रातला 6वा दिवस आणि माझी देवपूजा पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त माझं घट किती छान उगलं आहे पहा. इतकं प्रसन्न वाटतंय. तर देवपूजा झाली, माझी रांगोळी पण काढून झाली, माळ पण घालून झाली आणि आता मी बाकीचं आवरून घेते. तर माझं अर्धं काम तसंच राहिलं आहे, कारण हे सकाळी 6 वाजता गेले होते ड्युटीला आणि मी त्याच्यानंतर बाकीचं आवरून घेतलं, नाश्ता वगैरे दिला मुलांना, जेवण बनवून घेतलं आणि भांडे पण अर्धे झाले माझे. एक रेसिपी पण झाली आणि ते मध्येच आले, तर मग त्यांना पण नाश्ता वगैरे दिला, त्यांचं आवरून दिलं. ते पण गेले, कारण त्यांना अजिबात सुट्टी नसती. हे नवरात्र चालू आहे ना, तर पोलीस लोकांना सारख्या ड्युट्या लागलेल्या असतात. देवाला सुद्धा जायला मला वेळ मिळाला नाही, तर ते गेले ड्युटीला आणि हे बाकीचं मी आता आवरून घेतलं. आता माझं किचनवरचे भांडे सगळे घासून झाले. किचन थोडंसं क्लीन करून घेते आणि किचन थोडंसं क्लीन करून झालं की त्यामध्येच लगेच मी थोडंसं तिथं पाणी उडालेलं खालचं फर्निचर पण थोडासा कपडा मारून घेते, म्हणजे पाण्याचे डाग राहत नाही. तर माझं किचन पण क्लीन झालं, तुम्ही बघू शकता. आज आवरायला थोडासा उशीरच झाला, कारण हे पहा आमचे मनीचे पिल्लं. तर मनी आमचे 2 दिवस झाले गायब आहे आणि तिचे असे पिल्लं खूप ओरडत आहेत सारखं त्यांच्याकडेच लक्ष आहे माझं. मला करमत पण नाही आहे, कारण हे पहा त्यांच्या आईची कशी वाट पाहतात ते आणि सारखे त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या आईला आणि ओरडतात सारखे. त्याच्यामुळे माझं लक्ष लागणं कामाकडे आणि उशीर झाला. तर थोडा वेळ वाट पाहते त्यांच्या आईची, नाही तर मग थोडंसं ड्रॉपने त्यांना दूध पाजते. तर मला पण भूक लागली आहे, कारण 2 दिवस झाले मी पण काही खाल्लं नाही. आपण काय करतो, दुसऱ्याला सगळ्यांनाच करून देतो, त्यांना खाऊ घालतो आणि त्यांना जर वाटलं काही खावंसं तर झटपट लगेच करून देतो, पण स्वतःला करायचं म्हटलं की कंटाळा येतो. आणि मी 2 दिवस झाले फक्त एक ॲपल खाल्ला होता आणि थोडंसं चिप्स खाल्ले होते, त्याच्यावरच हे काही केलं पण नाही आणि खाल्लं पण नाही. तर आता थोडंसं चटपट खाऊ वाटलं मला, कारण उपवास असलं की अजिबात तोंडाला चव नसती. तर मी ते 2 चमचे तूप घेतलं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, 1 वाटीवर भगर घेतली आणि ती पण थोडंसं परतून घेतली आणि भगर परतली तुपामध्ये की म्हणजे ती चिकट होत नाही आणि एकदम मोकळी होते. तर त्यामध्ये मी मोठाले शेंगदाणे घातले, थोडेसे वाटून आबडधोबड, जास्त बारीक पण नाही केले. चवीनुसार मीठ घातलं आणि 1 बटाटा मी कापून घालते. तर भगरीमध्ये बटाटा घातला आणि शेंगदाणे घातलेले असे मोठाले, दाताखाल्याला खूप छान वाटतात ते. तर हे पण मी थोडंसं परतून घेते आता सगळं. आणि हे थोडं परतून झालं की आपल्याला याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं, थंड नाही घालायचं. तर मी 1 वाटीभर भगर घेतली, तर आपल्याला याच्यात तिप्पट पाणी घालायचं असतं, कारण भगरीला शिजायला जास्त पाणी लागतं. भगर जास्त पाणी सोकून घेते. तर मी 3 वाट्या घेतलं पाणी, ते गरम करून घेतलं आणि ते टाकून घेतलं, थोडंसं हलवून घेते आणि इथं आपल्याला एकदम मंद आचेवरती 10 मिनटं शिजवून घ्यायची झाकण ठेवून भगर, म्हणजे ते एकदम छान शिजल्या जाते आणि त्यामध्ये आपण बटाटे घातले ते पण मस्त असं शिजलं जातं. तर इथे मी झाकून ठेवते आता 10 मिनटं आणि 10 मिनटानंतर चेक करते. तर हे पहा किती छान शिजली भगर आणि थंड झाली ना अजून मोकळी होईल. अजून ते गरम आहे त्यामुळे थोडंसं चिकट वाटते, पण ही भगर चिकट पण अशी खाण्यासाठी छान लागते. एकदम कोरडी पण खायला काही मजा नाही येत, त्यामुळे मी अशीच घेते. आता खायला खूप भूक लागली आणि थोडंसं खाऊन मग बाकीचं आवरते. तर हे बटाटा पण छान शिजलं याच्यामधलं आणि थोडंसं भगर खाऊन झाल्यानंतर मी लगेच फ्रीज आवरायला काढली, कारण नवरात्रामध्ये अजिबात मी फ्रीज आवरली नव्हती, कारण नवरात्राच्या जस्ट आधी मी थोडंसं आवरून घेतली होती फ्रीज. त्यामुळे नवरात्रामध्ये इतकं काम होतं ना की एवढं मोठं घराचं मी एकटीच पाहायला, मुलं जातात कॉलेजला, हे जातात ड्युटीला आणि एवढं घराचं मला अजिबात आवरत नाही. तर मला ते आवरताच गेलं, त्यामुळे म्हटलं फ्रीज जास्त खराब नाही आहे, तर नंतर थोडंसं साफ करता येईल म्हणून मी तशीच ठेवली. आणि आता सगळं व्यवस्थित झालं आहे. 6वा दिवस आहे आज नवरात्रातला, तर म्हटलं थोडं आवरून काढावं. तर हे पहा फ्रीज मी आवरायला काढली आणि त्याच्या साईड जे असतं ती पट्टी ती पण निघली. हे पहा एकदम इझी निघते आणि त्याच्यामध्ये असं घाण जाऊन बसतं. तर ही गरम पाण्याने मस्त घासून घ्यायची ब्रशनी, पटकन लगेच निघल्या जाती आणि ती एकदम इझी बसवता पण येते लगेच पट्टी. असं काही नाही की काढले की आपल्याला बसवता येणार नाही. तर हा स्प्रे मी घरीच बनवलेला आहे, तर हा मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे कसा बनवायचा DIY. तर खूप सोपा आहे बनवायला आणि एकदम क्लीन निघतो. तर हाच मी वापरते. तर एक खाचा वगैरे असतात त्याच्यामध्ये पण थोडंसं असं बुरशी लागलं टाईप होतं पहा, खूप दिवस झाले ना फ्रीज साफ केलेलं त्याच्यामध्ये जाऊन बसतं आणि वरती पण असं मेंचट होतं, तर ते पण ह्या स्प्रेने एकदम मस्त निघतं. आणि फ्रीजमध्ये पण आपण कसले डाग लागले असले ना ते पण एकदम क्लीन होतं त्या स्प्रेनी. तर खूप छान आहे हा स्प्रे, DIY बनवलेला आहे मी. आणि एक कॉलिनची मोकळी बाटली होती, तर याच्यामध्ये मी भरून ठेवला आणि या स्प्रेमध्ये आपण
खाण्याचा सोडा, व्हाईट विनेगर आणि थोडंसं भांड्याचं लिक्विड असं हे टाकलेलं आहे. तर सोडा तर आपला एकदम क्लिनिंगसाठी छान असतो, तर त्याने पण छान क्लिनिंग होती. आणि आपण व्हाईट विनेगर टाकलेलं आहे त्याने पण क्लिनिंगला छान असतो. तर हे मिक्स करून मी स्प्रे बनवला आहे. तुम्ही बघू शकता एकदम नव्यासारखं फ्रीज निघतं. तर माझा हा फ्रीज आहे 20 वर्षाचा, पण हा मी स्प्रे वापरते ना तर फ्रीज एकदम असा चकाचक निघला जातो आणि कसलेही डाग राहत नाही. तर हे साईडची पट्टी तुम्ही बघू शकता एकदम मी धुवून घेतली आणि ब्रशनी मस्त घासून घेतली, एकदम पांढरी शुभ्र निघली पुन्हा. आणि ते बसून घेते मी, तर इझी एकदम निघल्या जाते. आणि घासायचं म्हटलं, त्याला साफ करायची म्हटलं ती एकदम पटकन निघते पण. तर त्या साईडला अजिबात खाचा वगैरे राहत नाही, एकदम एकसारखी अशी ती पट्टी पुन्हा बसली जाते. तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही, आपण इझी एकदम साफ करण्यासाठी ती काढू शकतो. तर माझे साईडचे भांडे पण मी एकदम क्लीन करून घेतले आणि ते पण बसून घेतले. तर हे पहा, अजिबात फ्रीजला एक सुद्धा डाग राहिला नाही. एवढा जुना फ्रीज आहे तर एकदम क्लीन आहे. आणि तुम्हाला एक मी टिप सांगते आहे. तर हे पहा, मी एक याच्यावरती जे टाकलेलं आहे ते आपलं डायनिंग टेबलवरती छोटे छोटे मॅट असतात टाकलेले, ते टाकलेत मी. याने अजिबात खराब होत नाही आपलं फ्रीज आणि एकदम जसं तसंच राहतं. तर आपलं हे जास्त खराब झालं तर एकदम ते मॅट काढायचे आणि धुवून घ्यायचे, तर आपल्या फ्रीजला अजिबात काही होत नाही. किंवा ते काचा असतात, ते काचा पण एकदम खराब होत नाही, तसेच राहतात, क्रॅश पण पडत नाही त्याला. तर हे आपण मॅट टाकून द्यायचे. किंवा तुम्ही पुस्तकाला कवर बसवता प्लास्टिकचे, एकदम ट्रान्सपरंट असतात, ते प्लास्टिकचे कवर पण त्या साईडचे कापून जरी टाकले तरी पण एकदम मस्त बसले जातात आणि फ्रीज अजिबात खराब होत नाही. तर हे पहा, मी असे मॅट टाकले त्याच्यामध्ये, त्यामुळे आपलं फ्रीज खूप क्लीन राहतं. आणि एक म्हणजे मी जे लिक्विड बनवते घरी, त्याने पण आपले फ्रीज एकदम क्लीन ठेवण्यासाठी खूप हेल्प होतं. तर हे कॉलिनच्या बाटलीमध्ये भरून ठेवले पाहिजे. एक बॉटल जर बनवून ठेवली तर आपल्याला 1-2 महिने जाते. काय थोडंसं स्प्रे केलं की एकदम क्लीन निघते. तर नक्की ट्राय करा. तर मी आत्ता बसले, सकाळपासून चालू झालेली कामाला. तर इतके पाय दुखायला लागलेत, इतकं काम असतं. तर माझं सकाळचं 6 दिवसाची देवपूजा झाली, घटाला माळ झाली, रांगोळ्या झाल्या, सगळं आवडलं, स्वयंपाक, नाश्ते, भांडे. तर मी व्हिडिओ इथंच एंड करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.